चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी अर्चना आरते रुचकर मेजवानीवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. 3 वर्षापूर्वी आपण एक एपिसोड केला होता आणि त्यात एक छोटी मुलगी आली होती. तिचं नाव होतं आस्या आणि त्या दिवशी मी तिला सँडविच खायला घातलेलं आणि तिला ते खूप आवडलं होतं. पण तीच आस्या आता मोठी झाली आहे आणि आज ती आपल्या एपिसोडमध्ये आलेली आहे. तर आपण तिचं स्वागत करूया. आस्या, ये. आज तुम्ही आमच्या गेस्ट आहात. ही आस्या 3 वर्षापूर्वी आपल्याकडे आलेली तेव्हा तू खूप छोटी होती आणि तेव्हा ती काहीही बोलत नव्हती, बरोबर ना? हां, घाबरली होती. म्हणजे तिला माईक लावल्याबरोबर ती घाबरली होती आणि तिच्या आजीसोबत आलेली. मग तिची आजी आणि ती दोघांनी मिळून आपण एपिसोड केला होता, बरोबर? आणि त्यावेळेला आपण सँडविच केलं होतं. पण आता तुला आठवतंय का? आणि तिला भयंकर जेवणाची आवड आणि ती लहानपणापासून दररोज माझे एपिसोड बघते आणि ती मला सांगत असते, तू इकडे ना 2दा बोललीस, इकडे ना तू 3दा बोललीस, मग तो मैदानात चालला नव्हता. अशा बऱ्याच काय टिप्स ती मला सांगत असते ज्या आपल्याही लक्षात येत नाही. तर ती खूप माझी मोठी फॅन आहे. अशी ती माझी नात लागते. आणि मला आजी बोलणार का मावशी बोलणार? आजी. म्हणजे एकदम प्रमोशन करून टाकलेलं आहे. आजी बोलणार आहे. आणि आज तू काय दाखवणार आहे आम्हाला? कारण इकडे सगळी तयारी केली आहे, पण हे तू कापलंस? नाही, माझ्या आजीने हेल्प केलं. अरे वा, आजी पण सुगरण आहे. मला माहिती तुझी आजी चॉकलेटचे बुके फार खूप सुंदर करते. तुला पण येत असणार ना? थोडं हां, मग आपण पुढच्या वेळेला हिच्याकडनं चॉकलेट बुके शिकायचं आहे, कारण मला येत नाही चॉकलेट बुके कसा करायचा. आता आपण काय करूया, हे बाउल घेऊया. मला माहित नाही कसं करायचं. आता काय करायचं पहिल्यांदा सांग मला हे तू. सगळं घेऊन त्याच्यात मिक्स कर. अच्छा, मी करू का तू करणार आहेस? दोघं. मी करू, तू करतेस. आता आपण हे घेऊया, मिओनीज घेऊया. साधारण 1 टेबलस्पून घेतलेलं आहे, बरोबर? 1.5 टेबलस्पून आपण दही घेऊया. आपण इकडे मस्टर्ड पेस्ट घेतलेली आहे, ही अर्धा चमचा घेऊया. त्यानंतर थोडीशी काळी मिरी पावडर, साधारण 1/4, बरोबर? आणि इकडे घेतले आपण ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे, बरोबर? ते घालूया 1 चमचा. मीठ. तुम्ही लसूण नाही घातलं? लसूण नाही घातला, बारीक चिरलेला छानपैकी लसूण आहे तो घालूया. आणि तुला आवडतं का लसूण असं दाताखाली आलेला? छान लागतो ना? थोडं आवडतं. आणि कोथिंबीर, बरोबर? मला खूप आवडते, माझ्या फोडणीमध्ये असते नेहमी. तुम्हाला माहिती आहे की नाही? माहिती आहे ना? मिक्स करू ना मी, का तू करणार आहेस? घे, कर. छान मिक्स करते. मला वाटतं नंतर म्हणतात ना, आजीची गादी नाच चालवते, तर कदाचित ही येऊन रेसिपीज करशील ना? येस. तर आता आपण हे मिक्स केलेलं आहे छान. आता हे मिक्स केल्यावर ह्याच्यामध्ये काय घालायचं? हे सगळ्या भाज्या ह्याच्यात घालायच्यात. आता ते 1 कॅप्सिकम घेतली आपण अशी मोठी छान. कोबी घेऊया आपण इथे आणि गाजर घेऊया थोडंसं, बस. आता आपण हे परत मिक्स करूया. करतेस मिक्स? हां, येस. हां, असं बघ, असं बघ असं हाताला धरलेलं आहे तिने, मस्त हातात बांधलं आणि मिक्स करते आहे छान. म्हणजे आजच्या घरी पण मला वाटतं आजीबरोबर काय काय कामं करत असते ना? लसूण सोलून देते. अरे बापरे. आणि केक वगैरे करताना मदत करते, बरोबर ना? आणि रसगुल्ला वगैरे करतेस का? असं हे मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करूया, ब्रेड घेऊया पुढ्यामध्ये. हां, आणि ह्या सँडविचचं नाव आहे कोल्ड सँडविच, बरोबर ना? म्हणजे हे असंच खायचं. पण मला तू सांग की जेव्हा तुला हे आजी बनवून देते, बरोबर, पण मग हे नंतर असं नरम वगैरे नाही का पडत? किंवा कधी बनवलेलं, तुझ्या बड्डेला वगैरे आजीने बनवलं होतं का हे? बनवून ठेवलं की ते एका कपड्यात बांधून ठेवते आणि मग फ्रीजमध्ये ठेवते. अरे वा, म्हणजे बघा किती मस्त आयडिया आहे की तुमच्याकडे पण तुमच्या नातीचा किंवा तुमच्या मुलीचा वगैरे बर्थडे असेल तर तुम्ही असं हे सकाळी सगळं अरेंज करून मस्तपैकी मस्लिन क्लोथमध्ये बांधून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग केक कटिंग झाला की मग ते बाहेर काढायचं, बरोबर ना? आणि मग ते कापून द्यायचं. म्हणजे एक नवीन आणि छान लागतं ना ह्या सगळ्या. आपले 3 सँडविच करून झालेले आहेत, कळलं? मला आज खूप मजा आलेली आहे, कारण मला आज काय रेसिपी नाही करायची. आयतं सगळं कापून चिरून तू आणलं होतंस, मला सांगितलं फक्त मिक्स करायला. मस्त झालेलं. आता आपण हे कापून घेऊया अशा. आणि हे कशाबरोबर खायचं असतं? नुसतंच मला वाटतं छान लागेल ना? कारण ह्याच्यात सगळे व्हेजिटेबल्स आहे. बघितलं, ऐकलं का तुम्ही? ह्याच्यात सगळे व्हेजिटेबल्स आहेत, त्यामुळे एक छान लागतं. म्हणजे हे सॉस बरोबर खायला पाहिजेच का असं नाही ना? तर आम्ही हे खाणारच आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला सांगायचं हे तुम्ही करून बघायचे. आणि रुचकर मेजवानीला लाईक, सबस्क्राईब किंवा शेअर करायचे. अरे वा, खा आता.